नमस्कार मंडळी, कशा सगळे मजेत ना. तर आज आपण इथे बनवणार मस्त असा झणझणीत चना मसाला. त्यासाठी मी चणे हे भिजत घातलेले रात्रभर 1 कप एवढे. त्यानंतर त्यामध्ये मीठ आणि पाणी घालून उकळून घेतलेले आहेत. छान असे उकळून घ्यायचे आहेत. 4 कांदे घ्यायचे आहेत, 4 टॅमॅटो घ्यायचे आहेत, लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मी 1 कांदा घेतलेला आहे लसणीचा, तो पण आपल्याला चांगलाच बारीक चॉपरमधून काढून घ्यायचं आहे. तेल आपल्याला लागणार आहे 4 ते 5 चमचे एवढं. राई टाकलेली आहे. राई चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला गुलाबी होईपर्यंत. पूर्ण कांद्यामध्येच मी लसूण टाकलेली, ती पण आपल्याला चांगली परतून घ्यायची. त्यानंतर टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटो पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता मी टाकलेला आहे हा मालवणी मसाला, हळद टाकायची आहे आणि गरम मसाला टाकायचा आहे. मालवणी मसाला टाकला ना की एकदम मस्त असं झणझणीत आपला होतो चना मसाला. आणि आपल्याला चणे टाकायचे आहेत त्याच्यामध्ये उकळलेले हे. आणि 4 ते 5 मिनिटं आपल्याला चांगली उकळी यायला द्यायची आहे. मस्तपैकी आपला चना मसाला तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी